हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर। असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका। गव्हाची खीर बनवण्यासाठी इथे आपण 1 वाटी गहू घेतले आहे। गहू हे आपण स्वच्छ धुवून घेतोय आणि त्यात आपण थोडेसे पाणी घालून 5 मिनिट ते भिजत ठेवतोय। इथे आपण गव्हातील सगळे पाणी काढून टाकून देतोय आणि मिक्सरला फिरवून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता गव्हाची साल बाजूला येते। गहू हे आपण थोडा वेळ वाळवून घेऊन पाकडून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता गव्हावरची साल बाजूला येते, ती आपण काढून टाकणार आहोत। इथे आपण कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेतोय। 1 वाटी गव्हाला 1.5 ग्लास पाणी पुरेसे आहे। पाणी उकळले की आपण त्यात पाकडलेले गहू टाकून घेतोय। इथे आपण पाव वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत, ते टाकतोय। यात आपण खोबऱ्याचे काप टाकून घेतोय। सगळे मिश्रण हलवून आपण झाकण लावून कुकरच्या 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत। कुकर थंड झाल्यानंतर आपण ते उघडून पाहणार आहोत। तुम्ही पाहू शकता इथे आपली खीर कशी दिसतीये। इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला गहू अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचे आहेत। यात आपण 1 वाटी गूळ घालणार आहोत। गूळ सगळीकडे मिक्स करून घेतोय। यात आपण पाव चमचा सुंठ, बडीशोप पावडर, इथे आपण बडीशोप भाजून त्याची मिक्सरला फिरवून पावडर तयार केली आहे। हे सगळे मिश्रण आपण चांगले हलवून खीर थोडीशी घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत। गूळ टाकल्यानंतर खीर पातळ होते। तुम्ही पाहू शकता हळूहळू खीर घट्ट होत आहे। इथे आपली खीर बनवून तयार झाली आहे। आता आपण ही एका भांड्यात काढून घेतोय। त्यावरतून तूप घालून घेतोय। इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप किंवा दूध घालून खीर खाऊ शकता। तूप घातल्यानंतर खीर किती छान दिसते। याची चव ही अप्रतिम अशी आहे। चला तर मग कशी झाली आहे खीर ही कमेंट करून सांगायला विसरू नका।